विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहादा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव, प्रेस फोटोग्राफर आणि पत्रकार मंडलेश जयस्वाल यांना शहादा पोलीस ठाण्यात डांबून ठेवत अमानुषपणे बेदम मारहाण आणि अरवाच्या शिवीगाळ करणाऱ्या शहादा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांच्यासह चौघे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याचे आदेश शहादा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या आदेशाने जिल्ह्यातील राजकीय सामाजिक वर्तुळासह पोलिसात खळबळ उडाली आहे. शहादा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा मनसेचे जिल्हा सचिव, पत्रकार, प्रेस फोटोग्राफर मनलेश जायस्वाल हे न्यायालयीन कोठडीत असताना शहादा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक किसनराव लक्ष्मण नजन पाटील, सद्यस्थितीत कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विक्रांत राजेंद्र कचरे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक वामन भोई तसेच सध्या पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे कार्यरत असलेले परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक कैलास केशव माळी यांनी पोलीस ठाण्यात डांबून ठेवत बेदम मारहाण व शिवीगाळ केली होती. जयस्वाल यांनी घटनेची शहादा पोलीस ठाण्याला फिर्याद दिली होती. त्यानंतर न्यायालयीन लढ्यानंतर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मनसेचे जिल्हा सचिव मनलेश जयस्वाल हे मागच्या वर्षी आमच्या ऑफिसला आले होते व त्यांनी हकीकत सांगितली की ते त्यांच्या मित्राला घेऊन पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांनी त्यांच्यावरच खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यांना मारहाण केली व पोलीस स्टेशनला डांबून मारहाण केल्याबद्दल त्यांनी माझ्याकडे तक्रार दिली होती. सध्या तक्रारीच्या अनुषंगे मी सर्व दस्तऐवज गोळा करून आणि मेडिकलचा इव्हिडन्स जो होता तो गोळा करून शहादा न्यायालयात त्यांच्या संबंधित पोलीस अधिकारी जे होते त्यांच्या विरोधात मनलेश जयस्वाल यांच्यामार्फत खाजगी फिर्याद दाखल केली होती आणि त्या दाखल केलेल्या फिर्यादीच्या अनुषंगे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास शहादा यांनी दिनांक 11/6/2021 रोजी संबंधित पोलीस अधिकारी व तत्कालीन पोलीस निरीक्षक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. परंतु आदेश होऊन 7-8 दिवस होऊन देखील अद्यापर्यंत कुठलाही गुन्हा संबंधित पोलिसांना पोलीस स्टेशनला तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध दाखल झालेला नाही आहे. या संदर्भात देखील मनलेश जयस्वाल यांनी आमच्याकडे परत तक्रार नोंदवलेली आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा जिल्हा सचिव म्हणून या जिल्ह्यात काम करतो. दिनांक 18/5/2020 रोजी अपघातग्रस्त मित्राला मी पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. हा माझा गुन्हा ठरला. माझ्या मित्राच्या हाताचा चक्काचूर झालेला होता. त्याला मोटरसायकल चालवता येत नव्हती. मी फक्त त्या मोटरसायकलवर बसून त्याला घेऊन गेलो. त्याचा राग पोलीस अधिकाऱ्यांना आला आणि तू का आणलं म्हणून त्यांनी माझ्यावर बनावट आणि खोटा 353 गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर मला जेलमध्ये टाकलं गेलं. दुसऱ्या दिवशी मला न्यायालयात नेलं. माननीय न्यायालयाने मला न्यायालयीन कस्टडी दिली. त्यानंतरही मला सेंट्रल जेलला पाठवता मला पुन्हा पोलीस स्टेशनला घेऊन जेलमध्ये डांबण्यात आलं आणि त्यानंतर माननीय पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये घेऊन जाऊन मला अमानुषपणे कोंडून डांबून मला प्रचंड मारहाण केली. बेशुद्ध होऊपर्यंत मला मारहाण केली. मी कसं तरी वाचलो आणि त्याच्यानंतर मी माननीय पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, माननीय SP साहेबांकडे, गृहमंत्री, मुख्यमंत्र्यांकडेही तक्रार केली पण मला न्याय मिळाला नाही. शेवटी मी माननीय न्यायालयात 156(3) प्रमाणे दाद मिळावी यासाठी दावा दाखल केला. माननीय न्यायालयाने माझा दावा दाखल करून घेतला आणि माझ्याकडून निर्णय दिलेला आहे आणि सन्माननीय पोलीस स्टेशनला फिर्याद घेऊन नोंदवून घेण्यासाठी आदेश केलेला आहे. पण 11 तारखेपासून आदेश दिल्यावरही आजपर्यंत पोलीस स्टेशनला संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. हे दुर्दैव आहे. सामान्य माणसांवर प्रचंड पोलीस स्टेशनमध्ये अत्याचार होतात. खोटे गुन्हे दाखल केले जातात आणि त्यांच्यावर जेलमध्ये डांबलं जातं आणि ज्यांनी गैरकृत्य केलेलं आहे वर्दीमध्ये त्या वर्दीधारांना यांना अभय दिलं जात आहे. हे दुर्दैव आहे. वीरेंद्र राजपूत, स्टार महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार.